इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी मल्लिकार्जुन खरगेंची नियुक्ती होण्याची शक्यता, विरोधी पक्षांच्या व्हर्च्युअल मीटिंगमध्ये प्रस्ताव, चर्चेनंतर औपचारिक घोषणा होणार. दिल्लीमध्ये आज शौर्य दिवस साजरा, कार्यक्रमापूर्वी स्थानिकांनी काढली शोभायात्रा. 1761 मध्ये पानिपतवर आजच्याच दिवशी मराठ्यांनी शौर्याची केली होती पराकाष्ठा. तैवानच्या अध्यक्षपदी लाई चिंग ते, स्वायत्ततावादी डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीचा सलग तिसऱ्यांदा विजय. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण, मात्र सोहळ्यानंतर सहकुटुंब रामलल्लाच्या दर्शनासाठी येणार, अखिलेश यादव यांचं ट्विट. तर निमंत्रण दिल्याबद्दल मंदिर समितीचे महासचिव चंपत राय यांचे मानले आभार. आमिरची मुलगी आयराचा रिसेप्शन सोहळा मुंबईत संपन्न, रिसेप्शन सोहळ्याला दिग्गजांची उपस्थिती. आयरा खानच्या रिसेप्शनला मुख्यमंत्र्यांचीही उपस्थिती, राज आणि शर्मिला ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरेंसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि पंकजा मुंडे यांनीही लावली हजेरी. आयराच्या रिसेप्शन सोहळ्याला बॉलिवूड कलाकारही उपस्थित, हेमा मालिनी, रेखा, शाहरुख खान, अमिताभ, जया बच्चन, अनिल कपूर यांची उपस्थिती. आयरा खानच्या रिसेप्शनला बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायक आणि कलाकारही उपस्थित, साजिद खान, ए आर रहमान, अलका याज्ञिक, सोनू निगम, अन्नू मलिक, सुनिधी चौहान, शंकर महादेवन, गायक शान उपस्थित. आयरा खान नुपूर शिखरीच्या रिसेप्शनला कंगना रनौतचीही हजेरी, आयरा खानच्या रिसेप्शन जय श्रीरामचा नारा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.